नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी कोवळ्या फणसाची कुयरीची भाजी घेऊन आलेली आहे। तर ह्या भाजीचे मी 2 प्रकार केलेले आहेत। तर ते कसे केले ते पुढे मी तुम्हाला रेसिपी दाखवते। तर आधी मी फणस चांगला कापून त्याचे बटाटेसारखे तुकडे करून घेतले आणि ते कुकरला लावून 3 शिट्या दिलेल्या आहेत। एका बाजूला मी तव्यावर खोबरं भाजून घेतलं होतं नुसतं, ते मिक्सरला वाटून घ्यायचं। त्यात जर तुमच्याकडे कोथिंबीर असली तर तुम्ही वाटून घ्या। आणि हे जो फणस मी शिजवला होता त्याचा मॅश करून घ्या त्याला व्यवस्थित, म्हणजे हाताने केला तरी चालतो, ते सुटतात ते असे। आणि काळे वाटाणे शिजून घेतले होते त्याच्यात घालायसाठी, असले तर घाला, नाही घातले तरी चालतात। कढईमध्ये तेल घालून थोडंसं जिरं घातलेलं आहे, 1-2 कांदे घेतलेले आहेत, ते चांगले परतून घ्यायचे। परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मिरची घातली, एक हिरवी मिरची, ती चांगली परतून घ्या। आणि मालवणी मसाला घातला आहे 2.5 चमचे, तो चांगला परतून घ्या। ह्याच्यामध्ये मी एक वस्तू टाकायला विसरली आहे, आलं लसूणची पेस्ट, ती मी नंतर घातली विसरल्यामुळे। तर तुम्ही आधीच ती तेलामध्ये परतून घ्या। ते परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये काळे वाटाणे घाला, तुम्हाला घालायचं ते घालू शकता, नाही घातले तरी चालतं। आणि मग ते मॅश केलेलं फणस आहे तो त्याच्यात घाला आणि तो चांगला परतून घ्या। याला जास्त शिजवायची गरज नसते, कारण त्याला आधीच आपण शिजवलेलं आहे, फक्त ते मसाला वगैरे सगळा लागला पाहिजे, त्याच्यामुळे आपण एकत्र ते व्यवस्थित परतून घ्या। झाकण ठेवून चांगली वाफ काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आणि मीठ घाला, जाडं मीठ चवीनुसार। आणि तयार झाल्यानंतर तुम्ही वरून ओलं खोबरं घाला, खूप छान लागतं। त्याच्यामध्ये दुसरा प्रकार केला त्या फणसाच्या भाजीमध्ये, एका बाजूला कढईमध्ये तेल घेऊन त्याच्यात 1 तेजपत्ता आणि थोडंसं जिरं घातलं अर्धा चमचा, आणि 2 बारीक चिरलेले कांदे घातलेत। ते चांगले परतून झाल्यानंतर 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घातली, ती पण परतून घ्या। 1 टोमॅटो घाला, तोही चांगला परतून घ्या। परतून झाल्यानंतर त्याच्यात 2.5 चमचे मालवणी मसाला घाला, किंवा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो मसाला घातला तरी चालतो। जे खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते तुम्ही त्याच्यात घालून परतून घ्या चांगलं, आणि थोडं जाडं मीठ घाला, तेही चांगलं व्यवस्थित परतून घ्या। आणि तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती जाड पाहिजे, त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यात पाणी घालू शकता। उकळी आल्यानंतर जे फणसाचे जे तुकडे केले होते ना बटाट्यासारखे शिजवून घेतलेले, ते त्याच्यात घाला। आणि मुलं काही जण खायला बघत नाही भाजी, माझी मुलं ही नाटकं करतात, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये मॅगी मसाला घातला आहे, त्याच्यामुळे ती भाजी अजून ती मुलं आवडीने खातात वासाने, ते मॅगी मसाल्याचा वास आल्यामुळे। तर तुम्ही ह्या पद्धतीने भाजी नक्की बनवून पहा, नक्की तुमची मुलंही खातील। मोठी माणसं तर आपण आवडीने खातोच, त्यामुळे मुलंही खातील, त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीत भाजी नक्की करून पहा। आणि अशा भाज्या मुलांनाही द्याव्या, कारण ते वर्षातून एकदा देतो। आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।